मेहकर तालुक्यातील जानेफळ हे गाव तालुक्यात नंबर 2 ची ग्रामपंचायत आणि सर्वात मोठी बाजारपेठ आहे। त्यातच येथील बैल बाजार ही तितकाच प्रसिद्ध आहे, त्यामुळे वाहतुकीची वर्दळ भरपूर प्रमाणात असते, म्हणून नेहमीच मनोरुग्णांची येथे भर पडत असते। मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे बऱ्याच दिवसांपासून एक मनोरुग्ण बस स्टँड चौक व जानेफळतील इतर परिसरात फिरत आहे। असे कोणाशी काहीही न बोलता उपाशी तापाशी अणवाणी पायाने कधी जानेफळच्या बस स्टँडवर तर कधी मेहकर येथील जानेफळ फाट्यावर फिरताना दिसत, असे कोणाला कोणताही त्रास न देता कुठेही काहीही न मागता अर्धनग्न अवस्थेत हा मनोरुग्ण फिरत असे, परंतु त्याच्यावर वेळीच उपचार व्हावा व त्याला नियमित अन्न वस्त्र निवारा मिळावा यासाठी येथील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याची विचारपूस केली, परंतु तो काहीच बोलत नसल्यामुळे त्याची ओळख पटून त्याला त्याच्या गावापर्यंत कसे पोहोचवता येईल या प्रयत्नात होतो, परंतु तो काहीच बोलत नसल्यामुळे त्याची ओळख पटवणे अवघड झाले होते। अशातच येथील नवयुवक नकुल पुरंदरे व जिजामाता कम्प्युटरचे संचालक सतीश जाधव यांनी बुलढाणा जिल्ह्यातील पळसखेड सपकाळ येथील सेवा संकल्प अशा रुग्णांच्या सेवा उपचारासाठी प्रसिद्ध असून अशा रुग्णांच्या सेवा व उपचार नेहमीच विनामूल्य कार्य करीत आहे व बरेच रुग्ण उपचार घेऊन आपले जीवन जगताना समाजात वावरताना दिसतात, म्हणून सेवा संकल्पचे सर्वे सर्वा डॉक्टर नंदकुमार पालवे यांच्याशी फोनवर या मनोरुग्णाबाबत चर्चा केली। त्या मनोरुग्णावर उपचार व्हावा यासाठी दिनांक 4 जुलै रोजी जानेफळ येथील आनंदी हॉस्पिटलचे व सेवा संकल्पचे मानवसेवी डॉक्टर शिवानंद साखरे व सेवा संकल्पाच्या टीमने या मनोरुग्णाची तपासणी विचारपूस गावातील नागरिक कृष्णा थोरात, राजूभाऊ पुरंदरे, प्रमोद मिश्रा, सादिक पठाण, नारायण भुसारी, राजू चांगाडे, गणेश हिवरकर, अशोक उबाळे, विजू जाधव यांच्या समक्ष शहानिशा करून त्यांना स्वखर्चाने पळसखेड येथील सेवा संकल्पाच्या आश्रमात उपचारासाठी मनोरुग्ण उपस्थितांना बाय बाय करीत हसत मुखाने सेवा संकल्पाच्या अँब्युलन्समध्ये स्वखुशीने बसून गेला, जाताना भावनिक स्मितहास्य देऊन गेला। तो लवकरच बरा होईल व कुटुंबात पोहोचेल अशा स्वरूपाची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त करीत होते। एमसीएन न्यूज करिता प्रमोद मिश्रा, मेहकर।